रिफायनरीच्या समर्थनार्थ अनेक स्थानिक शेतकरी आज आपल्यासोबत आहेत. आज त्यांची MIDCचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक होणार आहेत. काही शेतकरी आज माझ्यासोबत आहेत, मी थेट त्यांच्याकडे जातोय. सर, काय सांगाल, जिल्हाधिकाऱ्यांना आज तुम्ही निवेदन देणार आहात, नेमकं निवेदनामध्ये काय म्हणतो? आम्ही बघा समर्थनासाठी आले तर आम्ही आता कित्येक वर्ष बघतोय. आम्ही काय MIDCने जे काय अध्यादेश काढला आहे ना, त्याच्यामध्ये आमच्या जमिनींना काय नंबर लागले, पण आमच्या जमिनी कित्येक वर्षांपासून म्हणजे पिढ्यांपासून म्हटलं तरी ते पडूनच आहे. ते काय केलेलं नाहीत आम्ही. ह्याच्या पुढे काय कोण कितपत आम्हाला जमेल सांगता येत नाही आणि कातळ पट्टा येतो. हां, त्याच्यामुळे जर त्या रिफायनरी घेत असेल ना, जात असेल तर ते योग्य मोबदला देऊन काय हरकत नाही. ओके, बरं, रिफायनरीकडून तुमची अजून काय मागणी? रिफायनरीकडून म्हणजे जे काय आमच्या गावात ज्या काय असुविधा आहेत ना, त्या त्यांनी पूर्तता करावी. साधारण म्हणजे काय मेन म्हणजे पाणी. तर ते पाण्याचं शॉर्टेज असतो शेवटचे 2 महिने, एप्रिल मेमध्ये वगैरे. तर त्या बाबतीत काय करता आलं तर प्राधान्याने करावं. आणि काय बोलायचं? इतरसुद्धा आहेत अनेक, पण ते हे मेन पहिलं आहे पाण्याचं. बाकीच्या शाळा चांगल्यापैकी पाहिजेलं आहे मुलांसाठी, किंवा कारण आता आमची बरीचशी मुलं इथे शाळा चांगल्या नाहीत म्हणून मुंबईला जातात. आणि मुंबईला पण त्यांचं काय कितपत त्यांना जमतं शिक्षणाचं माहीत नाही. पण इथे जर त्यांची तशी सुविधा झाली शाळांची तर चांगलं होतं. आरोग्याच्या सुविधा आहेत, त्या आहेतच. तर या ठिकाणी गेली अनेक वर्ष यांची जमीन पड आहे. कोणतंही उत्पन्न त्या जमिनीतून हे शेतकरी घेत नाही आहेत. त्यामुळे रिफायनरीने ही जमीन ॲक्वायर करावी आणि योग्य तो मोबदला जमिनीचा आहे तो शेतकऱ्यांना मिळवून द्यावा, अशा प्रकारचं मागणं या शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. चिन्मय घुगळे, कोकणशाही, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.